आपलं हक्काचं बातमीपत्र। महाड तालुक्यात शिवसेनेला मोठा हादरा बसला आहे। सेनेचा बालेकिल्ला असलेल्या वीर गावातील शेकडो शिवसैनिकांनी मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला। वीरच्या उपसरपंच संदीप भोईर यांच्यासह अनेक ग्रामस्थ राष्ट्रवादीत डेरे दाखल झाल्याने खाडीपट्ट्यातील शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांच्यासाठी धोक्याची घंटी समजली जात आहे। वीर गावठाण, टेंबी, भवानीवाडी, खडपवाडी येथील शिवसैनिकांचा यात समावेश आहे। रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला। यावेळी महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक, प्रदेश सरचिटणीस श्रीयान देशमुख, विभागीय अध्यक्ष विनय पुरारकर, महिला सरचिटणीस संचिता निगुडकर, सतीश देशमुख, मंसूर देशमुख, सागर काते, प्रशांत खोपकर, दुर्गेश शिंदे, नौशाद गैबी उपस्थित होते। या दौऱ्यात खासदार सुनील तटकरे यांनी दासगाव येथे माजी सरपंच विजय चांडवेकर यांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत। आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता।